श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आज गुरुवार आहे आणि स्वामी समर्थांचा दिवस कृपेचा दिवस आणि आत्मशक्ती जागवणारा दिवस आजच्या या शुभ दिवशी आपण अद्भुत असा हा गुरुवार स्पेशल मंत्र ऐकणार आहोत जो स्वामी समर्थांच्या योग शक्तीशी आपल्याला जोडतो स्वामी भक्तांनो जेव्हा गुरुवारच्या पवित्र सकाळी तुम्ही हा मंत्र म्हणता किंवा ऐकता तेव्हा संपूर्ण विश्व तुमच्या त्या स्पंदनाशी एकत्र होतं स्वामी समर्थांची कृपा तुमच्या भोवती संरक्षण कवचासारखी पसरते हा फक्त मंत्र जप नाही ही आहे गुरुवारची स्वामींची ध्यानयात्रा जर तुम्हाला मनात गोंधळ भीती अस्थिरता वाटत असेल हा मंत्र तुमच्या आंतरिक शांततेचा मार्ग आहे हा मंत्र ऐकताना किंवा जपताना तुमच्या मनात एकच भावना ठेवा मी समर्थ आहे माझ्यातच शक्ती आहे मग बघा हळूहळू आयुष्य बदलायला लागते आणि तुमच्या मनात आत्मविश्वास आणि स्वामींची अखंड कृपा प्राप्त होते फक्त एकच काम करा गुरुवारी हा फक्त मंत्र एकशे आठ वेळा श्रद्धेने विश्वासाने जपा किंवा फक्त तीन तास आपल्या घरात लावून ठेवा त्यानंतर तुम्ही स्वामींचा चमत्कार पहा स्वामी भक्तांनो असे स्वामींचे नवनवीन मंत्र ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्समध्ये स्वामी समर्थ टाईप करा चला तर मग डोळे बंद करा मन एकाग्र करा आणि गुरुवार स्पेशल मंत्राला सुरुवात करा ओम परम योगेश्वराय नम ओम परम योगेश्वराय नम ओम परम योगेश्वराय नम ओम परम योगेश्वराय नम ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परमसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परमसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परमसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परं सिद्धयौगेश्वराय नमः ॐ पर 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 सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परम सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परम सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परम सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परमसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परं सिद्धयौगेश्वराय नमः ॐ पर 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 सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परम सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परमसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परम सिद्धयौगेश्वराय नमः ॐ पर सिद्धयौगेश्वराय नमः ॐ पर सिद्धयौगेश्वराय नमः ॐ पर सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ पर सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परम सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परम सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परम सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परं सिद्धयौगेश्वराय नमः ॐ पर सिद्धयौगेश्वराय नमः ॐ पर सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परमसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परमसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परमसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परं सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परं सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परं सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परम सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परमसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परमसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परमसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परमसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परमसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परं सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परम सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परम सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परम सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परं सिद्धयौगेश्वराय नमः ॐ पर सिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः ॐ परसिद्धयौगेश्वराय नमः